नमस्ते. मी दुधाचं दही बनवायचं कसं ते दाखवते आहे. हे दूध आहे, अमूल दूध आहे. अमूल दूध घ्या, महानंदा कोणतं पण दूध घ्या. हे अर्धा लिटर दूध आहे आणि हा टोप घेतला आहे गरम करायला. म्हणजे दूध गरम करायला भांडं कसं मोठंच घ्यायचं जरा, नाही तर ओतून जातं लवकर. याची दुधात पिशवी फोडायची, दुधाची पिशवी अशी सुरीने फोडायची आणि दूध आहे ना असं अलगट टोपात ओतायचं. दूध कसं सुट्टं दूध नाही आणायचं. हे अशी एक पिशवी आणायची आणि याच्यातलं आपल्याला थोडं पाहिजे तर थोडं घ्यायचं. हे दूध सगळं घ्यायचं, पाणी नाही ओतायचं अजिबात. आता मी गॅस पेटवते. हे दूध गरम करायला ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं. अशी वरती मलाई येईपर्यंत आहे ना, साई येते वरती, असं साई येईपर्यंत ते गरम करायचं. आणि ते साई आली, गरम झालं की खाली उतरून ठेवायचं. खाली उतरून पंख्याखाली ठेवायचं. थोडा तर म्हणजे एक दीड तास तर लागतोच त्याला गरम थंड व्हायला. मग ते पूर्ण हात टाकून बघायचं. गार दूध झालं ना तर ते आपलं दही लावायचं. मी तुम्हाला नंतर पुढचं दाखवते. पण हे दूध आहे ना गरम करायला ठेवलं आहे. अशी पूर्ण याच्यावर अशी साई येते तोपर्यंत गरम करायचं. असं दूध गरम करून घ्यायचं. हे बघा दूध कसं म्हणजे जवळच बसून राहायचं दूध गरम होईपर्यंत. 10 मिनटं झाले आहेत बरोबर. आता मी गॅस बंद करते. कारण ते दुधामध्ये जे ओरिजिनल पाणी असतं ना, दुधाची पिशवी आणायची पॅक. सुटं दूध नाही आणायचं दही लावायला. हे असं दूध चांगलं गरम झालं पाहिजे. बघा कसं आता घट्ट झालं दूध गरम करून. म्हणजे दुधामध्ये जे पहिलं पाणी असतं ना ते आटून जातं. म्हणजे 10 मिनटं बरोबर 10 मिनटं मी गरम केलं आहे पुढ्यात बसून. आणि आता मी थंड करायला ठेवते. ते पाण्याच्या टोपामध्ये थंड पाण्यामध्ये हे दूध आता मी तुम्हाला लवकर दाखवायचं आहे ना दही बनवायचं, म्हणून मी हे आता थंड पाण्याच्या टोपामध्ये दाखवते ठेवून. म्हणजे पाण्यात ठेवलं की जरा लवकर थंड होईल. हे बघा असं. नाहीतर हे कसं आता 2-3 तासांनी ते थंड झालं असतं. तर मी तुम्हाला आता दाखवायचं आहे ना लगेच, म्हणून दही कसं लावायचं ते त्यासाठी मी आता पाण्यामध्ये हे थंड करायला ठेवलं आहे. दूध थंड झालं आहे. दही लावायचं. एकदम पूर्ण एकदम थंड झालं आहे. असं गार करायचं दूध आणि असं एका पातेलीमध्ये ओतायचं आणि दही लावायचं. दूध म्हणजे कसं सुट्टं दूध नाही आणायचं. कारण ते सुट्टं दूध विकतात ना ते लोक दुधामध्ये पाणी टाकतात. म्हणजे पाण्याचं दही बनतो. म्हणजे त्या दह्यामध्ये पाणी होतं राहतं. हे दूध आहे अर्धा लिटर दूध. मी एक पिशवी फोडली होती ना त्यात हे बघ थंड झालं आहे मस्तपैकी. ते थोडं पण पाणी नाही वापरायचं, जरासं पण नाही. पिशवी पण धुवून पाणी ओतायचं नाही. आणि 10 मिनटं ते दूध कडतच होता. 10 मिनटं गरम करायचं ते पुढ्यात बसूनच. ओतू येईल म्हणून कमी जास्त करत चांगलं दूध घट्ट एकदम असतं. ते असं घट्ट होतं चांगलं दूध. 10 मिनटं गरम करायचं आणि त्याच्यामध्ये मी आता किती विरजण लावते ते बघा. थोडंसं दही लावायचं. हे माझं दूध दही बनवलेलं असतं फ्रीजमध्ये ठेवलेलं. हे असं एवढं हे दही, हे असं दही लावायचं एवढं. थोडंसंच घ्यायचं असं आणि असं याच्यामध्ये मिक्स करून असं हलवून थंड पाण्याच्या ठिकाणी ठेवायचं. गरम गॅसच्या वर वगैरे ठेवायचं नाही. गरम गॅसच्या वर ठेवला की ते दही कसं चांगलं मिळत नाही. हे असं हलवून ठेवायचं आणि त्याच्यावर हे असं झाकण ठेवायचं. हे असं झाकण ठेवायचं आणि सकाळी बघायचं एकदम पातेली कशी एकदम मस्त एकदम सुकं होणार दही. हे आता मी रात्री लावते आहे. हे दही तुम्ही सकाळी बघा आणि मी तुम्हाला सकाळी दाखवेनच. तेव्हा तुम्ही बघा हे दही कसं बनलं आहे ते. सुटं दूध आणायचं नाही, पिशवीच आणायची. त्याच्यामध्ये तुम्हाला किती लावायचं आहे तेवढं लावायचं. अर्धी पिशवी, 1 पेला, 1 वाटी, असं किती पण तुम्ही दूध घेऊन दही लावू शकता. पण दह्यामध्ये थोडंसं विरजण असं टाकायचं जरासं आणि असं थंड पाण्याच्या ठिकाणी ठेवायचं. गॅसच्या वरती ठेवायचं नाही. गरम जिथे गरम होतं ना तिथे नाही ठेवायचं. हे असं मी आता हे पाण्याच्या ठिकाणी ही पातेली ठेवणार आणि तुम्ही बघा कशी केली आहे ते. हे बघा मी तुम्हाला गुरुवारी दाखवलं होतं ना रात्री दही लावून, आणि आता शुक्रवार आहे. सकाळी हे असं दही बनतं बघा. कसं सुकं दही बनतं हे बघा. हे असं घ्यायचं आणि आपण साखर टाकून खायची. हे बघा असं हे दही सुकं बनतो. सुटं दूध आणायचं नाही, असंच आणायचं पिशवी दुधाची. जर आपल्याला कमी घालायचं तर कमी घालू शकता. पण मी अर्धा लिटरचं दही लावलेलं आहे आणि असं दही बनतो. एकदम दही रेडी तयार आहे. आणि आपल्याला जर परत दही लावायचं असेल ना तर थोडं दूध आणून तर याच्यातलं असं कसं एवढं असं थोडं दही लावायचं. असं घ्यायचं म्हणजे एवढी पातेलीभर दूध असेल किंवा हे 1 पेलाभर दूध असेल ना तर हे एवढं असं दही घ्यायचं आणि ते असं दुधामध्ये मिक्स करून ठेवायचं. म्हणजे आता सकाळी लावलं तर रात्री दही बनतो. असं जेवढं आपल्याला दही लावायचं असेल ना तेवढं सांगते मी.
म्हणजे दूध किती पण घ्या तुम्ही, पण त्याला विरजण असं एवढंच लावायचं थोडंसं. आणि ते थंड थंड जागेवर ठेवायचं, गॅसच्या वरती ठेवायचं नाही. हे आता दही बनलं आहे आणि आपल्याला आता लगेच वापरायचं सर्व नसेल ना, तर हे असं झाकून फ्रीजमध्ये ठेवायचं. बाहेर ठेवलं तर ते जास्त आंबट होणार. आणि आपल्याला ताक वगैरे बनवायचं असेल ना, तर ते बाहेर ठेवायचं एक दिवस. म्हणजे आंबट होतं त्याचं, आपण ताक बनवायचं. आता हे फ्रीजमध्ये ठेवलं तर 2-3 दिवस चांगलं टिकून राहील. हे दूध सकाळी गरम करून थंड करून दही लावलं ना, तर रात्रीला दही तयार होतं. आणि रात्री लावलं तर सकाळी तयार होतं. एकदम मस्त दही तयार कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही पण बनवा, प्रॅक्टिस करा.